जी अमजद भारती श्रीमती भारती पैतनी अबुधाबी तो जॉइन जल्ला सा तुमका रेसिटेशन सूर कोरिया था फर्स्ट हेमा माई नमस्कार। ओम नमो भगवते वासुदेवाय। वाचो वेगम मनसा क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान् वेगान्यो विषहेत धीरा सर्वामपि मां पृथ्वीं सशिष्यात् अत्याहारा प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहा जनसंघश्च लौल्यं च तद्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चया धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् संघत्यागात् सतो वृत्ते तद्भिर्भक्ति प्रसिद्धति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यं मोक्षाति पृच्छति भुङ्क्ते भोजयति चैव तद्विदं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्णा। श्रीमती पूजा प्रभु। हरे कृष्ण प्रभु जी। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। वाचो वेगं मनसः क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थवेगं एतान् वेगान् यो विषहेत् तधीरः सर्वमपि मां पृथिवी सशिष्यात् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंघाश्च लौल्यश्च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत् कर्म प्रवर्तनात् संगत्यागात् सतो व्रतेः षड्भिर्भक्तिर्प्रसिद्धति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। ओम हरे कृष्ण। श्यामल को चला। हरे कृष्ण। वाचो वेगं मनस क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थ वेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मां पृथिवीं सशिष्यात् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यञ्च षड्भिर्भक्ति विनश्यति उत्साहानिश्चया धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् संगत्यागात् सतो व्रते षड्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति। श्लोक 4 ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। शोभनका। ओम नमो भगवते वासुदेवाय। वाचो वेगं मनसः क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थ वेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मां पृथिवीं शिष्यते आद्याहरः प्रयासश्च प्रजाल्पो नियमाग्रहः जनासङ्गसचोलयं च सभीर्भक्तिर्विनश्यति
उत्साहा निश्चया धैर्या तत्तत्कर्म प्रवर्तना संगत्यागा सतो व्रतके सद्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति ददाति प्रतिक्राणाति गुह्यामाख्याति पृच्छति भुक्ते भोजयते चैव सद्विदं प्रीतिलक्षणम्। Little Bhaktin Vrinda. वाचो वेगं मनसः क्रोधवेगं जिह्वावेगं उदरपुस्तवेगं एतान् वेगान् विषहेत धीरा सर्वामपि मम पृथिवीं सशिष्य अत्याहारप्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रह जनसङ्गश्च लौल्यंश्च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहप्रयासश्च उत्साहनिष्ठा धैर्य तत्तत्कर्म प्रवर्तना जनसंगत्यागो सतोवृत्ति षड्भिर्भक्ति प्रसिद्धति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुक्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। Hare Krishna. Thank you. Srimati Deepali Kamath. ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वाचो वेगं मनसा क्रोधवेगं जिह्वा वेगं उदरोपस्थवेगं एतान् वेगान् यो विषयीत धीरः सर्वमपि मां पृथिवीं सशिष्यत् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रह जनसंगश्च च लौल्यं च सद्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहनिश्चया धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् संगत्यागात् सतो व्रते षड्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। Hare Krishna. Srimati Jyotikini. हरे कृष्णा। वाचो वेगं मनसः क्रोधवेगं जिह्वा वेगं उदरोपस्थवेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मां पृथिवीं सशिष्यात् अत्याहारः प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंघश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहात् निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् संगत्यागात् सतो वृत्ते षड्भिर्भक्तिः प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम् आख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। Srimati Rashmi Bhatt. हरे कृष्ण। वाचो वेगं मनसा क्रोधवेगं जिह्वा वेगं उदरोपस्थवेगं एतान् वेगान् यो विषयेत धीरः सर्वामपि मा प्रतिमं शशिष्या अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यं च षड्भिर्भक्ति विनश्यति
उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् सङ्गत्यागात् सतो वृद्धिः षड्भक्ति प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुक्ते भोजयेत् चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरि ओम। श्री कृष्णाय नमः। श्रीमती दिव्या कामत। हरे कृष्णा। वाचो वेगं मनसः क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थ वेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मां प्रतिबिंसशिष्यात् अत्याहारः प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसङ्गश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् सङ्गत्यागात् ततो वृत्तिः षड्भिर्भक्तिः प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयति चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। श्रीमती जयश्री बालिका। हरे कृष्णा। वाचो वेगं मनसा क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थ वेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मान् प्रतिबिंसशिष्यात् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहा जनसङ्गश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् सङ्गत्यागात् सतो वृत्ते षड्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव सद्विद्धं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा। श्रीमती रेणुका प्रभु। म्यूट अंतो सजी, म्यूट अंतो। वाचो वेगं मनसः क्रोधवेगं जिह्वा वेगं उदरपष्टवेगम् एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वापि मान् पृथ्वीशस्यात् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसङ्गश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् सङ्गत्यागात् सतो वृत्तेः षड्भिर्भक्ति प्रसिद्ध्यति ददाति प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। हरे कृष्णा। लोकेश मामा। हरे कृष्णा। वाचो वेगं मनसः क्रोध वेगं जिह्वा वेगं उदरोपस्थ वेगं एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वामपि मां प्रतिबिंसशिष्यात् अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसङ्गश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति उत्साहान्निश्चयात् धैर्यात् तत्तत्कर्म प्रवर्तनात् सङ्गत्यागात् सतो वृत्तेः षड्भिर्भक्तिः प्रसिद्ध्यति
ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम् आख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम्। हरे कृष्ण। हरे कृष्णा सकडालय रेसिटेशन जल्लसा बारी लाय जान संगिलसा एवची वार्तुनो 5 मिनिट सुरू उगी करता जी इति मळरी वर्सेस नंबर थोडे चढ जल्लसा त्यानंतर रिस्पॉन्स बारी लायक असं सगळ्यांके या अवसर श्रीला रूपा गोस्वामीला उपदेशामृताची वर्सेस तुमका सांगू मेळचे भाग्य आमगेले ऐकूचे मेळचे आमकाय भाग्य त्यांची त्या मिस कोर नकाची कोणाकय नाव दिव का म्हणजे नाव दिव्यता गायत्री का मता का आणि त्यानंतर तुमका त्या ऐकू का जलेरी त्या व्हिडिओ असं यूट्यूब आणतो सॉरी ऑडिओ असं व्हिडिओ यूट्यूब आणतो त्या ऑडिओ ऐकून तुमको प्रॅक्टिस करूया त्यानंतर त्याची लिंक पेटेल असं हिंदीन तसं हिंदीन मला संस्कृत आणतो आणि इंग्लिश आणतोय असत्या त्या मना कोरनु तुमका त्या प्रॅक्टिस करूया आणि सेशन सुरू जावचे पुढे तुमका त्या देवा बघे का देवाला प्रीती कथील तुमका त्या रिसाइड करूया ओवर टू श्रीमती भारती पै तनी अबुधाबी तुकुनु जॉइन जल्लल तनी आयचे अँकर ओम नमो भगवते वासुदेवाय अंगमेळल सक्कड आध्यात्म बांधवांक भागवत पुराण कोंकणी टीमा तर्फेन प्रीतीपूर्वक स्वागत करता। श्रीला रूप गोस्वामी विरचित भगवत भक्ती विषयाचे श्रेष्ठ ग्रंथ उपदेशामृत भक्ती वेदांत श्रीला प्रभुपाद महाराजांक सांगिल असं या ग्रंथ भक्ती मार्गार चोलूक इच्छी पावचे आमगेल तसंच भक्तवृंदांक आणि आध्यात्म उन्नती पाविले आत्मसाक्षात्कार जालेले श्रेष्ठ भक्ता समेत मस्त उपयोग आसा म्हणून उपदेशामृताचे इक्र श्लोक आमका एक निसण असल्यावरी एक लॅडर असल्यावरी देवाला पावच्याक प्रत्येक मनशाल जीवनाचे उद्देश देवाला पावचे सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड कृष्णाला पावचे गोलोक वृंदावना पावचे या उपदेशामृत आमका एक भक्तान जीवन कशी व्यतीत करता म्हणून आमका सांगून दिता। भगवद्गीते श्लोक 2.56 दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्रहः वीतराग भयक्रोध स्थितिधीर्मनिरुच्यते काम क्रोध लोभ मोहातकून मुक्त जाऊन इंद्रियावरी संपूर्ण नियंत्रण आम्ही स्थितप्रज्ञा जेव्हा सेज ऑफ स्टडी माइंड म्हणून सांगताचे आम्ही उपदेशामृताचे एका श्लोकांत पळयल्या एक गुरुल अर्हत कसन असं काम एक गुरु म्हणून घेवक जाल्यारी जो एक स्पिरिच्युअल मास्टर म्हणून घेवक जाल्यारी ताणे ताका इंद्रियांक संपूर्ण नियंत्रण असो का म्हणून आम्ही पळयले सत्संग नाम संकीर्तन श्रवण करचे भगवद्गीता भागवतम वेद पुराण उपनिषद उपदेशामृत असल श्रेष्ठ ग्रंथ श्रवण करचे पुण्यक्षेत्राक तीर्थयात्रेचे निमित्त आमगेल अंतकरण शुद्धी जाता त्या अंतकरण शुद्धी जालेल्या योगीन तू आम्ही देवा स्वरूप पळयताचे तसल योगीक आम्ही गुरु म्हणून सांगताचे आमकां सक्कट जाणां गुरु अगत्य आसा म्हणून आम्ही एका श्लोकांत अर्थ करून घेतले दोन्ही श्लोकांत अगत्यापाशी चढ खावचे अगत्यापाशी चढ धनसंपत्ती ओट्ट करचे ताजे खातीर आम्ही प्रयास करचे अगतीनातील भौतिक विशया बगे चर्चा करचे भौतिक जनालोट संग दवरून घेवचे दुरासी करचे या पुरे आमगेल भक्ती मार्गाक मस्त हानिकारक आसा म्हणून आम्ही अर्थ करून घेतले सरळ जीवन सिंपल लिव्हिंग आणि हाई थिंकिंग या प्रिन्सिपल आम्ही जीवनांत अळवडिसून घेतील वय म्हणल्यारी आमगेल भक्ती मार्गांत उन्नती जाता म्हणून आम्ही दोन्ही श्लोक अर्थ करून घेतले तिन्ही श्लोकांत एक भक्ताक कसं क्वालिटीज असता एक भक्ती मार्गांत वृद्धी जावक जाल्यार कसं क्वालिटीज असता म्हणून आम्ही अर्थ करून घेतले एक उत्साह भक्त जावक म्हळ्यार एक उत्साह उमेदी एक दृढ संकल्प एक कॉन्फिडन्स आणि एक धैर्य पेशन्स मस्त अगत्य आसा इता म्हणारी या भक्ती मार्ग आज आम्ही भक्ती केले पाल्ले आमकां तांकां फल मेळटा तशी नाही ऍक्च्युअली जन्म जन्मांतरांत आम्ही भक्ती मार्ग केल्यारी भक्ती मार्गांत आम्ही चल्लारी आम्ही आमगेले परिपूर्णते पावल्यार मात्र आम्ही आमकां देवाल अनुग्रह जाता तशें देखून मस्त पेशन्स जावकाय भक्ती मार्गांत आणि सत्संग करचे डिवोटी लुटे असोसिएशन करचे आणि भक्तीच केलो नियम आसा रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स ते फॉलो करचे आम्ही नवविधा भक्तींत पळयला श्रवण कीर्तन विष्णू स्मरण या पुरा आम्ही रेग्युलर करता आणि मालगड आचार्यालय फूड फ्रेंड्स आम्ही फॉलो करचे निमित्त आमगेल भक्ती वृद्धी जाता म्हणून आम्ही तिन्ही श्लोक अर्थ करून घेतले आज आमगेलो
चारी श्लोकाचे भावार्थ विस्तार जावन आमकां सांगून दिवचे आमगे लोटासाची हर ग्रेस सुष्मिता सखी माताजी आणि हिस होलिनेस जयपताका स्वामी महाराजा शिष्य आणि मूलतः गोवाची आत्तानी बलराम देश भैरनाथ वास जावन आसाची आणि हिस ग्रेस बुरिदा कृष्णदास प्रभुजी आंगेल धर्मपत्नी आणि आंगेल 2 चेल्ल्या चेडूं अश्विन आणि अनिकेत म्हणून आंगेल कार्मिक नाव स्मिता भट्ट आणि एक उद्यमी आणि शैक्षणिक संस्थे चलायस्ता आसाची इस्कॉन डिसिप्लिन कोर्स भक्तिशास्त्री आणि भक्ती वैभवात तसंच स्पिरिच्युअल कोर्सेस आणि केलेले आसा भागवत पुराण कोंकणी टीमाक आमगेल रेवती माताजीनांक इंट्रोड्यूस केलेले आणि कथामृत कोंकणी प्रिचिंग आणि जज जावन तांगेल सेव दिलेले आसा तुमगेल पूर्ण वैष्णव बांधवाल तर्फे आमकां आदरपूर्वक स्वागत करता एक वेळ हरे कृष्ण महामंत्र सांगून आमकां स्वागत करे हरे कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे ओवर टू यू माताजी हरे कृष्ण ಒಟ್ಟು ಲೋಕಕ್ ಮಗಲೆ नमस्कार ಒಟ್ಟು लोकांक चंद कर्ण रिसाइट केले 4 मंत्राज मस्त आनंद जाला ऐकूचक आता मी एक सन्न प्रेयर कर्ण आमगेले आयचे क्लासेस स्टार्ट करे ओम अज्ञान तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्री गुरु श्रीयुत पदकमलं श्री गुरुं वैष्णवांश श्री रूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगणा ललिता श्री विशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुस्तुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्ण पट्टू लोकांक आयचे उपदेशामृताक स्वागत आम्ही आता भारती पै माताजीन सांगिल्ल्या भाशेन आम्ही पहिली 3 श्लोकाक उपदेशामृता भितर कसं ऐकल म्हळ्यार कोण शिष्य करू शकता ह्या वर्डा भितर कोणाक आपणाले इंद्रियाचेर कंट्रोल उरतकी तो ही कॅन मेक डिसायपल्स आणि दुसरे कसं न्ही कितें केल्यार आमगेल भक्ती विनाश जाता म्हण अत्याहारा मोर दॅन नेसेसरी कितली जावका की ताज्यापेक्षा चड खावचे या वट्टू करचे अत्याहारा प्रयासश्च उगी प्रयास करचे कॅट्स आणि रॅट्स रेस धावचे आनीक अशी स थिंग्स आम्ही शिकली ताज्यान आमगेले भक्ती नाश जावचे शकता कित्याक म्हळ्यार आमगेले माइंड ताजेर कॉन्सन्ट्रेट जाता हे करता ऑलवेज एंगेज्ड इन अननेसेसरी अनवांटेड थिंग्स आमके हे गोत्तुरका देवसा ಕನ್ನಡನ एक प्रोवर्ब असा ಹುಟ್ಟಿದ ದೇವರು ಹುಲ್ಲು ಮೇಯಿಸುವುದಿಲ್ಲ म्हळ्यार देव आमकां वट्टू नीड्स ग्रँट करता बट आमगेल नीड्सा पेक्षा आमगेल वॉन्ट्स तेन्ना चड जातात की तेन्ना आमी हे कॅट एंड डॉग्स रेस धांवच्या स्टार्ट करताची आनी थर्ड हंतो आमी शिकली की भक्ती हातूं भितर आमी कशी फुडें वचूं शकतात उत्साह उरता आमकां कसं काम करचें जाल्यार बी उत्साह उरका उत्साह आनी निश्चय सेकंड निश्चय म्हळ्यार डिटर्मिनेशन उत्साह उरका निश्चय उरका आणि पेशन्स उरका ताळमे आज भक्ती करच्या लागली फाल्यां कसं तरी प्रॉब्लेम आयले जेव्हा काल हांव तुगेले हे पूज केल्ले म्हाका आज हे कष्ट दिवचे तुवें म्हण तशी न्ही हे कर्मानुबंधन कितले जन्माचे कर्म आस की आम्ही लोड घेऊन वच्च्या लागल्यात
ते आम्ही काढतेर वचका कर्म कमी करतेर वचका ऍड करतेर वचची न्ही ते कशी कमी करताची केन्ना आमी निष्काम कर्म करतेर वताची त्यांना आनीक केन्नाय ऑलवेज नवविध भक्ती हियरिंग चांटिंग ग्लोरीज ऑफ द लॉर्ड कीर्तन करते हे वट्टू करते आणि एक गुरुम परंपरा आचार्य गणाले फूट स्टेप्स फॉलो करते हे वट्टू कल्यारी कसं जाता आमका हे मिळता कसं ने भक्ती मार्गात कशी वच्चे म्हणा एक आयडिया मिळता हे आम्ही देव म्हणता भगवद्गीतांत महात्मानस्तु माम पार्था महात्मा म्हळ्यार कोण महात्मा म्हळ्यार ते लोक तांका कृष्णा शिवाय काही न्ही विचारेना ओनली कृष्णा नथिंग बियॉन्ड कृष्णा एव्हरीथिंग इज फॉर कृष्णा सगळे वट्टू कृष्ण हे लोक महात्मा आणि ताणी कित्याचेर डिपेंड उरताचे महात्माज कृष्णावेर मात्र डिपेंड उरता ती कसने जाऊ हे भगवद्गीते 9 चॅप्टर 13 श्लोक कृष्णान सांगला महात्मा नस्तु माम पार्था दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन तनन्न मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम टोटली डिपेंडेंट ऑन कृष्णा ताणी ग्रेट सोल्स असली लोक ग्रेट सोल्स आणि दे आर ऑलवेज अंडर प्रोटेक्शन ऑफ डिवाइन नेचर म्हळ्यार कोण कृष्ण कृष्ण सांगता हे प्रकृती कोणे क्रिएट केला कृष्णान क्रिएट केला वट्टू जेन्ना आमी हे चित्तात की कृष्णा वट्टू हे करता तेन्ना आमगेल प्रोटेक्शन बी कृष्णाच करता म्हणून आमी चिंतून हे भक्ती भितर फुडें वचका आता ओके आमकां भक्ती भितर फुडें कशी वचचें म्हण कळ्ळें आता नेक्स्ट 4th श्लोकान कसं सांगला हे भक्ती भितर सल लविंग एक्सचेंजेस आसाचे केन्ना आमी मेळटा की कोणा बरोबर रिलेशन आमी डेव्हलप करचे चित्तात की तेन्ना कसं उरता एक स रिलेशन्स आमी हे करका हांव स्क्रीन बेगीन शेअर करता सो आता आम्ही हे उपदेशामृता मंत्र 4 पळव्या हे कसने हे म्हणून श्लोक वाचता ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम आख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीति लक्षणं ददाति प्रतिगृह्णाति गुह्यम आख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीति लक्षणं हाजे वर्ड मीनिंग पळोवन घेवया ददाति गिव्स चॅरिटी Pratigranati accepts in return. Guhyam, confidential topics. Akhyati, explains. Prachati, inquires. Bhumte, eats. Bhojayate, feeds. Cha, also. Eva, certainly. Shadvidam, 6 kinds. Preeti, of love. Lakshanam, symptoms. As a translation अशी असा की offering gifts in charity, accepting charitable gifts, revealing one's mind in confidence, inquiring confidentially, accepting prasad, and offering prasad are 6 symptoms of love shared by one devotee and another. Dadati pratigranati. हे पळयले मी ददाती म्हळ्यार कसने चॅरिटी दिवचे चॅरिटी केन्ना दिवची चॅरिटी अयो म्हाका नाका म्हाका मस्त जावन गेला म्हाका नाका अशी वस्तू कोणाक दिवचे हे चॅरिटी न्ही चॅरिटी म्हळ्यार हे आमगेले ड्युटी विदाउट एक्सपेक्टेशन हांव हाका हे दिल्यार तो म्हाका ते दिवता हांव लास्ट टाइम म्हाका हे दिल्ले ह्या फावटी ताणें हे म्हाका दिवता हे चॅरिटी न्ही हाका आमी हे म्हणनाची सो विदाउट एक्सपेक्टेशन ऑफ रिटर्न
आणि केन्ना दिवचे ॲट अ प्रॉपर टाइम अँड प्लेस अँड टू अ वर्दी पर्सन. आम्ही दान दिताची कोणी येऊन आता आमकां रस्त्याचेर वतेर उरता तो मागता पयशे आम्ही ताका दुड्ड दिता ती ताणे वचून 100 पिलो ताचे तेन्ना इट इज अनवर्दी दाना. अनवर्दी लोकांक हांव पयशे दिवचे लागला दुड्ड दिवचे लागला ते आम्ही पळोवन घेवन त्या मनशाक दुड्ड दिवका केन्ना प्रॉपर टाइम अँड प्लेस and such person is considered to be in goodness. हे भगवत गीता 17 chapter 20 श्लोक सांगला. दान आम्ही केन्ना दिवका चॅरिटी आणि कशी दिवका म्हणा. ददाती हांगा हे चॅरिटी दाना बद्दल उलयले मी. आता लविंग रिलेशनशिप डेव्हलप करत जाल्यार लविंग एक्सचेंजेस उरका. ते लविंग हेच एक्सचेंजेस ह्या श्लोका भितर प्रभुपादान सांगला. रूप गोस्वामीन बरयला आणि प्रभुपाद परपटा भितर नाईस कन एक्सप्लेन करतात चंद करून एक्सप्लेन करतात ते कसने दिवचे तांचे कडच्यान आम्ही घेवचे गिफ्ट आणि गुह्यम आख्यती प्रच्छती कसले कॉन्फिडेन्शियल नॉलेज सांगते तांचे कडच्यान ऐकूचे कोणाक भोजनम प्रसादम दिवचे आणि तांगेर आम्ही भोजन स्वीकार करचे हे प्रीती लक्षण म्हणताची. हाका श्रील प्रभुपाद एक मटेरियल लाईफ एग्जाम्पल दिता. आता हेड ऑफ द स्टेट और कंट्री खंय गेल्यार हेड ऑफ द स्टेट और कंट्री फॉर एग्जाम्पल हांगा थोडे रॅन्डम पिक्चर्स घाल्या रॅन्डम. सो खंय दुसरी कंट्री गेल्यार त्या कंट्रीच्या हेड ऑफ द पर्सन येवन ताका वेलकम करता तांगेल ते मीटिंग जाता लविंग रिलेशनशिप एक्सचेंज जाताची. तांगेल कंट्रीचे कितें सोवेनियर दिले आणि आमगेल कंट्री कोण वता आसा तांणी आमगेल कंट्री सोवेनियर दिले. ददाती प्रतिगृणाती कित्याक हे रिलेशनशिप डेव्हलप करच्याक. हे म्हळ्यार कितें आणि खंयच्या मॅटरा बद्दल उलयता हांगा मटेरियल लायफा बद्दल प्रभुपाद सांगता आसा. तांणी म्युच्युअल इंटरेस्ट कशी उरचे जाय की तांणी कंट्री बद्दल उलयतली. कंट्री कशी वेलफेअर करू जाता कंट्रीक कसं करू जाता कितें कितें नवीन आमी कंट्रीचे हाडू जाता डेव्हलपमेंट कशी करू जाता कंट्री प्रोटेक्ट कशी करू जाता हे वटू तांगेले टॉक्स उरताची. ताजे मदीं तांणी हे ददाती प्रतिगृणाती हे तांणी लविंग एक्सचेंज करून घेताची. तशीच डिवोटीजा मदीं कसं हे उरका लविंग एक्सचेंजेस खंयचे गिफ्ट एनी स्पिरिच्युअल गिफ्ट मटेरियल गिफ्ट इज ऑल्सो ओके बट विच विल हेल्प यू टू डेव्हलप स्पिरिच्युअली ते उरका. हे दोन लक्षण ददाती प्रतिगृणाती हे दोन्ही लक्षण एक्सचेंज हातू भितर येताची. नेक्स्ट गुह्यम आख्यती प्रच्छती हे म्हळ्यार कसने आस्किंग इन कॉन्फिडेन्शियली कसं विचार का. आता डिवोटी मेळेल तेन्ना कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हळ्यार एकच उरता कृष्णा बद्दल ऐकूचे आणि कोणाक कळता ताणी कृष्णा बद्दल सांगचे. आता खंयचे स्टोरी बुक आमी वाचल्यार एक पटी वाचल्यार पुरो जाता आमकां. नेक्स्ट टाइम अय्यो हे स्टोरी म्हाका कसं आनी कसं ते वाचचे. हे खंयचे सस्पेन्स स्टोरी वाचताची डिटेक्टिव्ह सिरियल पळयता ती एक पण पळयतकीर नेक्स्ट टाइम इंटरेस्ट उरना कित्याक म्हळ्यार आमकां ते एंड कितें जाता म्हणून. बट स्पिरिच्युअल स्क्रिप्चर्साक अशी उरना कितले पण वाचता तितले पण इंटरेस्ट वाडत वता. अनलिमिटेड आनंदांबुदी वर्धनम प्रतिपदम म्हळ्यार आनंद जावची हे हॅपीनेस वाडत वता स्टॉप जायना. प्रतिपदम एव्हरी मिनिट वाढता एव्हरी टाइम वाढता. आता मी भगवद्गीता फुल वाचला आणि एक पटी वाचायची आणि आनंद जाता इंटरेस्ट वाढता आणि ऐकू का म्हण दिसता. सो हे कसं न्ही हे स्पिरिच्युअली केन्ना स्क्रिप्चर्स वाचल्यार स्पिरिच्युअल हे आयकल्यार देवाले कीर्तन केल्यार
चांटिंग केल्यार ताचे आनंद वाडतेर वता. कित्याक म्हळ्यार आमचे वट्टू लोकां भितर ते भक्ती बीज आसा, ताका फक्त उदक घालची मात्र. आणि केन्ना आमी हक्का भक्ती लता बीजा उदक घालताची की तेन्ना आमी संतुष्ट उरताची. सो गुह्यम आख्याति प्रच्छति, डिवोटीजा भितर भक्ता भितर हे एक आनी 2 लक्षण मेळून ताणी विचारचे कसं देवा बद्दल आनी सांग, हे कितें जालें, हे कितें जालें देवाले, हे कशें करचें, कशें चॅन्टिंग करचें, खंयच्या वेळार करचें. तशी आमी हे एक लविंग एक्सचेंज. हांगा परीक्षित महाराजाक केन्ना कळता तो मरच आसा 7 दिसा भितर म्हण, तो कसो करता, यो मागेल राज्य कोण पळयतलो, ते कोण कंट्रोल करतलो, ते काही विचार करना. तो वचून हे विचार घेता देवा भागवतम, कंप्लीट भागवतम तो ऐकून घेता ऋषी कडेन नैमिषारण्यात. सो अशी आमी कॉन्फिडेन्शियली आमी विचार घेवपा देवा बद्दल. कित्याक म्हळ्यार देवाल घर म्हळ्यार आमगे इटर्नल होम, आमगेल धर्म कॉन्स्टिट्यूशन पोजिशन. आमगेल कॉन्स्टिट्यूशन पोजिशन म्हळ्यार दासानुदास सर्वंट ऑफ द कृष्णा. सो आमगेल इटर्नल घर ते. आता आमचे कडेन वट्टू दूट आसा, वट्टू आसा, पण हे कोरोनान जगा हालोवन दवरला. कंट्रोल करचे जातवे कोणाच्यान जायना. कित्याक नथिंग इज अंडर अवर कंट्रोल. हे आमी एक ह्या डिफिकल्ट टायमार आमी हे शिकता. आणि ह्या डिफिकल्ट टायमार बी आमकां सुप्रिमसी ऑफ द लॉर्ड कळना म्हळ्यार आमचे असली मूड कोणी न्ही. वी आर मूडाज म्हणते. आमकां दिसता कसं सांग आमी कंट्रोल करताची वट्टू म्हण, एक्चुअली आमी कित्याक कंट्रोल करनाची. भगवद्गीते एक श्लोका कृष्ण सांगता, प्रकृते गुणकर्माणि सर्वशः अहंकारा विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते म्हण. म्हळ्यार अहंकार विमूढात्मा, जो अहंकारान भरिल्लो उरता ताका दिसता हांव हे वट्टू करतेर आसा म्हण. एक्चुअली ते आमी काही करनाची. एक्चुअली वी आर ओनली द पपेट्स इन द हँड ऑफ प्रकृती. सो हे आमकां नॉलेज मेळका जाल्यार आमी गुह्यम आख्याति प्रच्छति करका. नेक्स्ट भुंक्ते भोजयते. भुंक्ते भोजयते म्हळ्यार कसं न्ही, कोणी आयिल्ल्याक प्रसाद दिवपा. प्रसाद म्हळ्यार कसं न्ही, आता आमी कितें रांदल्यार ते मटिरियल वॉट एवर वी कुक आणि आमी ते कृष्णाक ऑफर करताचे. ऑल्दो ते आमी मटिरियल कितें रांदल्यार बी ते जेन्ना कृष्णा आमी ऑफर करता ती तेन्ना ते स्पिरिच्युअल जाता, ट्रान्सडेंटल जाता. कित्याक म्हळ्यार कृष्ण ते हे बाय हिज ग्लॅन्स, ताजे नजरेन तो हे करता. कृष्णा इज ओमनीपोटेंट. आमकां दिसता कृष्ण खंय करता, सी सम रॉ मटेरियल वट्टू दिवची कृष्णान. Vegetables grow because of sunlight, sun's energy. The fruits have rasa in them, juices in them because of moonlight. सगळे रॉ मटेरियल, उदक, ऑक्सिजन. आता मी पळयला कोरोना भितर एक ऑक्सिजन सिलेंडर कितले दुड्ड भरचे पडता. आणि आमकां कितली वर्स जाले जेन्ना आमी जन्मा येतात मरण पासून आमकां फ्री ऑक्सिजन मेळटा आसा, आमी एक दीस विचारनाचे हे ऑक्सिजन म्हाका कसला दितास देवा तूं म्हण. एक दीस आमी विचारनात. आणि पण आमकां हे ग्रॅटिट्यूड दिवका देवाक. देवा इतले बरे ऑक्सिजन दिला तुवें, इतले आमकां खावच्याक पिवच्याक इतली वस्तू मेळटा आसाची, म्हणून आमी ग्रेटफुल उरतात देवाक. वट्टू मेळटा आसा आमकां रेडीमेड. आणि त्याशिवाय आम्ही हे प्राकृतिक नाश करच्या भितर चल्ल्याची. कितले डिफॉरेस्टेशन करताची, कितले ग्लोबल वॉर्मिंग चढला, सो मेनी थिंग्स. आणि ते कोणाचेर अफेक्ट जाता, आमचे रिच मानव जातीचेर अफेक्ट जाता. दीज आर आउटसाइड टॉपिक सम थिंग्स.
आम्ही वट्टू आम्ही केन्ना स्पिरिच्युअली शिकते उरताच बी हाऊ वी कॅन प्रॅक्टिकली अप्लाय इट इन अवर मटेरियल लाईफ ऑल्सो. भुंक्ते भोजयते च. कोणाक पहिले आमकां ಗೊತ್ತಿರ್ತಾ ಮಗಲ ಅಮ್ಮ ಆನ ಹಂಗ ಕೊನ್ನಿ ಆಯ್ಲಾರ ಜವण करनाशिल्ले आनी भांडनाशिल्ली. आता खंय वच जाल्यार फोन करून वचका. वी आर प्रोग्रेसिंग और वी आर डिग्रेसिंग आम्ही चेक करता आमगेले हांगा. कित्याक वट्टू लोक बिजी. सो कोणाक ते दिवचे जेवण ताणी जेवण आपल्याला ताणी प्रसादम घेवचे आमकां आपल्याला आम्ही वचून प्रसादम ऑनर करचे ते बी प्रीती लक्षण. हंगा प्रसाद भोग देवाला म्हण कित्याक म्हणटाची आम्ही नैवेद्य करता देवाक. कसा नैवेद्य करताची आम्ही पियावो लसण मासळे चिकन घालून आम्ही करनाची देवाला कितें काम आसतना. व्यास मुनीन आपल्याला वेदा भितर बरयला की ओके हे कितें करता आसतना ओके हे वट्टू खावचे ना हे सगळं त्याज्य वस्तू म्हणून. पण ते तशी कित्याक केल्ले व्यास मुनीन म्हळ्यार एटलीस्ट बाय फॉलोइंग one day strictly we will try to follow it continuously म्हळ्यार कितें ओके आज हांव मंगळार खायना मागीर एक एक दीस कान वी हॅव टू इनक्रीज दोज डेज टू ईट सात्विक फूड. बट आम्ही कसं करताची अय्यो आता श्रावण येता असा एक महिने काय खाऊचे ना नव्हे म्हण पयलीं खावन घेवचे नंतर श्रावण काबार जातकीर बी फिनिश जातकीर बी खावन घेवचे अशी न्ही. कसं आम्ही प्रॅक्टिस करताच की वी हॅव टू प्रॅक्टिस इट टू प्रोग्रेस स्पिरिच्युअली. देवाला आम्ही कसं नाही केल्यार आम्ही नैवेद्य करताची कसं नाही तेच डेली करचे. कसं म्हळ्यार कसन सिन्स असल्यार बी देव तातूंतल्यान काडटा and he will protect us. So भुंक्ते भोजयते हे टोटली 6 आता मी सांगली. ददाती प्रतिगृह्णाती गिफ्ट दिवचे गिफ्ट घेवचे. गुह्यम आख्याति पृच्छति कॉन्फिडेन्शियल नॉलेज कृष्णाबद्दल विचार घेवचे आणि सांगचे. आणि भुंक्ते भोजयते प्रसाद घेवचे प्रसाद दिवचे. अश्कोर्न हे षड्विध प्रीती लक्षणम. सोय प्रीती लक्षणम हाज्यान आमगेले डेव्हलप जाता रिलेशनशिप. एक रिलेशनशिप डेव्हलप जाता जाल्यार हे वट्टू उरका. आज 2 बिझनेसमॅन हांग वताची मेळताची तांकां बिझनेस डेव्हलप करची उरता. कसं करतात आणि खंय हॉटेलां मेळताची नाल्यार खंय रिसॉर्टार मेळताची नाल्यार खंय घरांत मेळताची. मेळतगीर हाय हॅलो म्हणटाची आणि बसून जेवताची. जेवण एक ऑफर करता दुसरे हे करता मागीर गिफ्ट्स एक्सचेंज करता ती आणि तेन्ना मागीर तांणी हाचे बद्दल उलयताचे अरे बिझनेस हे कशें फुडें व्हरचे हे कशें करचे हाऊ वी कॅन टुगेदर प्रोग्रेस कितें अशी उलयतगीर कसं जाता ऑटोमॅटिकली रिलेशनशिप डेव्हलप जाता. तशीची कृष्ण भक्ती भितरी आम्ही हे लविंग एक्सचेंजेस एक पंत कृष्ण भक्ती म्हळ्यार कळ्ळे आमकां. भक्ती कशी करची म्हण कळ्ळे. उत्साह आयलो धैर्य आयले डिटर्मिनेशन आयले. वट्टू येतगीर नेक्स्ट ते रिलेशनशिप आम्ही डिवोटी बरोबर कशी डेव्हलप करून घेवपा. आता वट्टू लोक आम्ही हे ऐकतगीर कसं जातात चार्ज जातात. क्लास ऐकतगीर विकातल्यान 1 जाऊ 2 या 3 क्लास ऐकतगीर वी बिकम व्हेरी चार्ज आणि ते चार्ज उरता चार्ज ड्रेन जावचे ना. आम्ही गाडी भितर पेट्रोल घालतगीर पेट्रोल आसपासून गाडी वता पेट्रोल आम्ही रिफिल करता. रिफिल केलें नाल्यार कसं जाता स्टॉप जाता. ते स्टॉप जायनाशें आमी कशी पळोवन घेवका विथ दीज 6 लविंग एक्सचेंजेस. दीज 6 लविंग एक्सचेंजेस म्हळ्यार कितें हे कोणाक डिवोटी घरा आपोवचे डिवोटी बरोबर असोसिएट जावचे डिवोटी बरोबर कृष्णा बद्दल उलोवचे. प्रजल्प करचे न्ही. प्रजल्प म्हळ्यार कितें ग्रामीण कथा म्हणटा आमी. हांगेर कसन जालें हांगेर कसन जालें हांगेर हागेले चली कोणा बरोबर धांवन गेली हागेल चल कसो शिकलो हागेल सून कशी आसा. सी
they don't matter to our spiritual development. आमगे स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट किती मॅटर जाता ते पळोवपाक त्यामुळे स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट इज द ओनली थिंग आमचे बरो येता आमी कितले दुडू हे सगळे एक करू आमचे बरो येना ते अनेक क्लासांत हांवें एग्जाम्पल दिले अलेक्झांडर द ग्रेट अलेक्झांडर वॉरियर आशिल्लो तो ही कॉन्कर्ड ऑलमोस्ट होल वर्ल्ड पण तो मरत असताना ताणे 3 विशेस सांगले आपल्याला कोण आशिल्ले थंय आणि सांगले just keep my hands out of the coffin. Coffin भायर मागेल हात अशी दवराची open. Second wish, let doctors carry my coffin. Third wish, हांव वता आसतना हांव कसं ते हे केला पळय गोल्ड कॉइन हे ते मागेल संपतच पळय ते अशी जमनीर उडयात म्हण हाजे अर्थ कसं न्ही आमी ಬರುವಾಗ ಒಬ್ಬನೇ ಹೋಗುವಾಗಲೂ ಒಬ್ಬನೇ आम्ही येत असताना कसं हाडलं नाशिल्ले जन्म येत असताना वत असताना बी कोणी आमचे बरो येना त्यांनी काही व्हर नाचे आमी हांगा सोडून वताची सो तश म्हण ताणें सांगले मागीर हात ओपन दवर हांव काही व्हरच्या लागलं ना म्हजे बरोबर दुसरे म्हळ्यार हे जन्म मृत्यू जरा व्याधी हे वट्टू कृष्णाल हाता आसा आमगेल हाता काही ना डॉक्टर्स सुद्धा काय करू शकनाची त्यांना डिफिकल्ट टाइम इवन डॉक्टर्स म्हणताची देवाकडे प्रे करा आमक जात तितले वट्टो आम्ही केल्याची आता लास्ट देवाकडे प्रे कराची सो हे मृत्यू हे देवान कंट्रोलार दवरला हागेल हाता काही ना अनेक वट्टू मृत्यू येता वच्चे जाता काय व्हर राची व्हॉट इज द यूज ऑफ गोल्ड आणि हे ते वट्टू आमचे हे किती म्हणतात ताका सँड आणि गोल्ड एकच मरतेगेर मनशाक म्हणून अलेक्झांडर ग्रेट हे 3 कराची म्हण सांगले सो वट्टू आम्ही हे पळोवन शिकलना जाल्यार अजुनी आम्ही ते स्पिरिच्युअलिटी कसं जाऊ कित्या जावपाक आमकां म्हण शिकलना जाल्यार नो यूज तश म्हण आमकां आतां उत्साह आयले धैर्य आयले डिटर्मिनेशन आयले हे लविंग एक्सचेंजेस आम्ही शिकता सी हे लविंग एक्सचेंज डिवोटी बी करताची नॉन डिवोटी बी करताची आता डिवोटी आणि नॉन डिवोटीजाक लविंग एक्सचेंजेस प्रिन्सिपल्स आर द सेम म्हण कसले म्हणता डिवोटी बी जेवता फूड घेता न्यूट्रियंट्स जावका आणि नॉन डिवोटी बी जावका कित्याक आमकां उरका पेट्रोल घालते उरता फूड जावका वी हॅव टू गेट एनर्जी टू डू अवर एक्टिविटीज डिवोटी बी काम करता नॉन डिवोटी बी काम करता कित्याक फॅमिली मेंटेन करता टू सर्वाइव वी नीड मनी सो हे वट्टू करता बट प्रिन्सिपल इज द सेम दोघी काम करताची दोघी अर्न करताची दोघांक फॅमिली असा वट्टू असा बट पर्पज इज डिफरंट कसं पर्पज डिफरंट नॉन डिवोटी फूड घेता कित्याक सेल्फ ग्रॅटिफिकेशन म्हाका हें आवडटा म्हाका जिबे रुचीक हे आमगे टंग 1.5 इंच टंग आता खाता आसतना बरें लागता व्हेरी टेस्टी इमिडिएटली ते वॉमिट कर यो ताजी वास आनी पळोवचें जायना आमकां घाणी सो 1.5 इंच टंगा खातीर आमी आमकां सेन्स ग्रॅटिफिकेशन करताची डिवोटी कसं करता प्रसाद केल्ले कृष्णा दाखोवन प्रसाद घेता वाय डिवोटीक आपल्या बॉडी फिट दवरचे जाय कित्याक फिट दवरचे जाय टू सर्व कृष्णा बॉडी इज अ इंस्ट्रुमेंट टू सर्व कृष्णा डिवोटी कामा वता फॅमिली मेंटेन करता कित्याक थोडे दुड्डू आयल्या फॅमिली हे करू जाता कृष्णाला आराधना करू जाता आणि डिवोटी ग्रुप डेव्हलप करू जाता टेम्पलला डोनेशन दिवचे जाता बुक्स डिस्ट्रीब्युशन करचे जाता सो मेनी थिंग्स अ पार्ट ऑफ इट अ पोर्शन ऑफ इट तो कृष्णाल सेवे खातीर यूज करता सो पर्पज इज अल्टिमेटली डिफरंट हियर पर्पज प्रिन्सिपल सेम उरल्यार बी पर्पज इज डिफरंट डिवोटील घराक सकाळी सांज वेळा देवाले पूज जाता कसाने हाडल्यार देवा ऑफर जाता ते पर्पज
ते पर्पज वेरी डिफरेंट उरता. सो हांगा भागवतम श्रीमद भागवतम 3rd canto 25 chapter 20 श्लोका सांगला प्रसंगम अजरम पाशम आत्मानां कवयो विधु स एव साधुशक्रतो मोक्षद्वारम अपावृतम. हाज अर्थ कशने? Every learned man knows very well that attachment for the material is the greatest entanglement of the spirit soul. But that same attachment, when applied to the self-realized devotees, open the door of liberation. Learned man मला कोणी पण हे knowledge असा. कसं knowledge? Krishna is the supreme, Krishna is the proprietor, Krishna is the owner, everything belongs to Krishna. कसने मागेल नी. A few years back when I was attending some yajna, ते आमगेले भट उरताने ताणी इदम न मम म्हणता असताना कसले यज्ञ करतला रे सम ऐकून घ्यायचे. इदम न मम हे मागेल नी म्हणे ते कोणाले? ते कृष्णाले. हे वट्टू दिले समका. But we fail to understand it. प्रसंगम म्हळ्या कसने? प्रसंगम म्हळ्यारी कसने हे जात की अजरम म्हळ्यारी मटेरियल अटॅचमेंट. हे मटेरियल अटॅचमेंट केन्ना वतनाची कशी आमगेली एज जातेर वता ते अटॅचमेंट डेव्हलप जातेर वताची. प्रसंगम अटॅचमेंट. अजरम नेवर ग्रो ओल्ड. जरा म्हळ्यार कितें? एज गेटिंग ओल्ड. अजरम हे जायनाची. सो आम्ही म्हणतात प्रोवर्ब असा ओल्ड हॅबिट्स बाय हार्ट म्हण. सो मटेरियल अटॅचमेंट आमगेले डेव्हलप जातेर गेल्यारी कसं जाता? वी फेल टू लीव देम अँड गेट अटॅच टू स्पिरिच्युअल अटॅचमेंट. हे आमकां कळका की आम्ही कशी स्पिरिच्युअली ग्रो जावका. आणि हांव एक स्टोरी सांगिल्ली लास्ट टाइम. एक पंत एक हे कोण म्हणतात ते हंटर केन्ना येवन तो हंट करून पत्तेर उरता. एक पक्षी उरता, एक ओल्ड पक्षी. ಗೊತ್ತುರ್ತಾ हो येवन हे घालतलो, हाचे भितर दाणे घालतलो आणि ते सगळं खावच्या गेल तेन्ना नेट घेऊन हो वतलो म्हण. ते ओल्ड पक्षी आपणाले ಒಟ್ಟು पक्षीगण आपणाले सगळे कुटुंब आपण ते सांगता. शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, दाने के आस में आके दाना खाने न जाना और जाल में न फंस जाना. वो क्या है बाहर कन शिकताची कुटुंब लोग बाहर कन शिकताची. शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, जाल के दाने के आस में न जाना, जाल में फंस न जाना. ಒಟ್ಟು शिकताची. आता ती पक्षी मरण होता आणि एक पट्टी तो हो येता शिकारी आणि तो जाल घालता थंय. जाल घालता, दाना घालता आणि मागशी वचून नुतो बसता पळयतर. तो पक्षी सगळे ते पद म्हणतात की शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, दाने के आसे में जाल में फंस न जाना म्हणते वचून ते दाना खावच्या वताची. आणि दाना खावच्या गेले आणि वट्टू तातू भितर एंटँगल जावन शिकारी येवन सगळं कलेक्ट करून ते तो वता. वत असताना नेट कलेक्ट करून वत असताना त्यांना बी म्हणते असं ती शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, हे वट्टू हे कन वत नाकाची म्हणतात. सी ಗೊತ್ತशिले प्रिन्सिपल हे वट्टू हे जातले म्हणतानी म्हणता असाची पण प्रॅक्टिस करूत आणि फेल झाली. त्याचे अर्थ समजून घेवच्याक फेल झाली. तशीच आमखे कळका प्रसंगम अजरम पाशम. हे व्हेरी बॅड अटॅचमेंट आणि हे त्यांना हे जायना आमकां दिसता अय्यो 20s आसा 30s आसा बेगीन एक घर बांदले, थोडे बँक बॅलन्स केले, मागीर हांव फ्री. केन्ना फ्री जायनाची. आमगेले एक फ्लॅट घेवचे म्हण आसले मागीर दिसता अय्यो एक बंगलो घेवया, एक बंगलो घेवचे म्हण आसले मागीर दिसता अय्यो एक बंगलो पुरवे, एक अनेक दुसरी सिटी बी अनेक उरता. सी दीज आर द मटेरियल डिझायर. स्लोली कशी ग्रो जाताची आमकां कळना. नीड नी वॉन्ट.
जावन ग्रो जावन आमकां आमगेले खरे घरांतल्यान आमकां पयस व्हरताची, दूर व्हरताची. तशें म्हूण आमी व्हेरी केअरफूल उरका. आता चैतन्य चरितामृता मध्ये लिहिला बी हे सांगिल्लें आसा, नित्य सिद्ध कृष्ण प्रेमा साध्या कबूनया श्रवणादी शुद्ध चित्ते करये उदया. ट्रान्सलेशन कसं असं की म्हळ्यार प्युअर लव्ह फॉर कृष्णा इज इटर्नली एस्टॅब्लिश्ड in the hearts of the living entities. It is not something to be gained from another source. When the heart is purified by hearing and chanting, this love naturally awakens. म्हळ्यार कसं नाही, खंयच्यान हांणी इम्प्लांट करची पडली ना हे आता. इम्प्लांटिंग नाका, गरजच ना. ऑलरेडी ते आसा. ऑलरेडी परमात्मा इज रिसाइडिंग इन अस. वी आर पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. ती भक्ती ते इटर्नली कृष्णा बद्दल लव आमकां उरता. एनदर सोर्साचे आमकां जाय म्हणना ते, बट आमगेले हार्ट प्युरिफाय जावचा जाय. कशें हार्ट प्युरिफाय जाता? बाय हियरिंग अँड चॅन्टिंग. हियरिंग अँड चॅन्टिंग दिस लव नॅचरली अवेकन्स. आमी जर कीर्तन करूंकूच सोदनात, आमी जर हे जप करूं सोदनात जाल्यार हे कशी डेव्हलप जातले? सान नासतना चेडूं स्कुला वताची, तांणी टेबल शिकता न्हय. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 5 जा 10 करून डेली म्हणून म्हणून तांकां अभ्यास जाता. जर तरी मळना जाल्यार कसं जाता? कळना टेबल. मागीर when they grow, multiplication problem, division problem, all problems. So Tashmuna, from the beginning we have to take away these all unwanted things. आमगेल हार्ट प्युरिफाय करचे जाय आमी. आता चैतन्य महाप्रभू केन्ना जारिकांडा फॉरेस्टाच्यान वच्चा लागिले, तेन्ना इवन एनिमल्स डान्स्ड विथ हिम. आनी पिक्चरां पळोवचें जाता when he sang the holy name of the Lord. हरिदास ठाकूर रावलेची ते पळयतच की how animals कितें डान्स करताची. वाघ, सिंह, सगळे डियर्स, they are all dancing because in them also Krishna is residing. Krishna asa tangela bitari, any part and parcel of Krishna. See, love for Krishna develops only by hearing and chanting the holy name. आता शिष्टाष्टका भितर चैतन्य महाप्रभून सांगला, चेतो दर्पण मार्जनम भवमहा दावाग्नि निर्वापणम श्रेया कैरव चंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदांबुधि वर्धनम प्रतिपदम पूर्णामृता साधनम सर्वात्मा स्वपनम परम विजयते श्री कृष्ण संकीर्तनम. चेतो दर्पण मार्जनम म्हळ्यार कितें? let there will be the victory for the chanting of the holy name of Lord Krishna, which can cleanse the mirror of the heart. ते दर्पण मार्जन करते उरचे, आमकां क्लीन करते उरचे जायी. आता धूळ बसला एक ग्लासाचेर, अयो धूळ बसला त्यावरचे म्हाका काही क्लियर दिसना म्हणटर बसल्या जाता ना. ते क्लीन करचे जाय. ते क्लीन केल्या मात्र आमकां त्या वटेन कितें आसा म्हण दिसता. सो वी हॅव टू क्लीन द मिरर ऑफ द हार्ट and stop the miseries of blazing fire of material existence. So Kidzat Sangat, the chanting is the waxing moon that spreads the white lotus of good fortune for all living entities. आम्ही म्हणता न्ही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन उरता म्हण. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन म्हळ्यार कितें? पहिले आमी करता आसल्यार शंख फूक हे करता आशिल्ले घरांत, आनीक घाट वाजोवन देवाला पूज करता आमी, आणि करताळ वाजून भजन सांगताची. हे सगळे these all will bring positive vibration. It is life and soul of all education. The chanting of the holy name of Krishna expands the blissful ocean of transcendental life. It gives a cooling effect to everyone and enables one to taste full nectar at every step. Every step आम्ही एन्जॉय करता हे नेक्टर. कसं नेक्टर? ओनली holy name of the Lord. आमगेले सुप्रीम ऑक्युपेशन धर्म म्हळ्यार कसं न्ही, हे भगवद्गीतेत सांगला. स वै पुंसा परो धर्मो यतो भक्तीर अदोक्षजे
अहैतुकी अप्रतिहता यतात्मा प्रसिद्धती. सॉरी, श्रीमद भागवतम हा श्लोक आहे. कसं सांगला, धर्मा फॉर ऑल ह्युमनिटी म्हळ्या कसं नाही, धर्म आमगेल कॉन्स्टिट्यूशन पोजिशन म्हळ्या कसं नाही, आमगेल लविंग डिवोशनल सर्व्हिस, आमगेल भक्ती म्हळ्या कसं उरका, भक्ती म्हळ्या अनअलॉयड अनकंडिशनल आणि अनअलॉयड अनकंडिशनल अनफ्लिंचिंग लव टुवर्ड्स कृष्णा उरका. तसले devotional service must be unmotivated and uninterrupted to completely satisfy self. आमी आमक खुश करची नाही, आम्ही देवा खुश कर का. हे भक्ती रसामृत सिंधू सांगेल असा, अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम अनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्तिरुत्तमम. मला कसं नाही, सगळं सोडून ओनली कृष्णा खुश कर का आम्ही. वी शुड प्लीज लॉर्ड. आमक खुश करचे आम्ही करची नाही, केन्ना देव खुश जाता तेन्ना ऑटोमॅटिकली यू विल फील दॅट इनर फिलिंग. आमकां ऑटोमॅटिकली कळता की ओके रेसिप्रोकेशन आमकां मेळता. सो भक्ती म्हळ्यार इनर कल्टिवेशन. रूप गोस्वामीन सांगला, एक्सटर्नल ऍक्टिव्हिटीज टॉकिंग अबाउट इनर कल्टिवेशन. एक्सटर्नल ऍक्टिव्हिटी म्हळ्यार कितें, भक्ती कल्चर म्हणटाची ते म्हळ्यार तिलक घालची जावो, या वेअरिंग ट्रेडिशनल अटायर धोती कुर्ता जावो, कॅरिंग अ चॅन्टिंग बॅग आमचे बरोबर, वेअरिंग अ कंठीमाला आमचे बरोबर, हे कसले घालका हे आमकां याद भितर उरता की हांव ओके प्रॉपर मार्गाचेर चलचे जायी, हांव हे करचे जायी. सो हे एक्सटर्नली आमकां मोटिवेट करता, दुसऱ्या दाखोवच्या करची न्ही, एक्सटर्नली मोटिवेट करता आमकां. एक हांव एक्झाम्पल सांगता. आमगे गॉड ब्रदर आले, एक पण तो सांगता आशिल्लो, एक तो गाडी हांगा चलयत आसतना कोण रॉंग सायडान येवन ही हिट हिम, आनीक हो टेम्पलाच्यान वता आशिल्लो, तर ताका येवन ताणें खूब कोप आयलो, कित्याक तागेली मिस्टेक नाशिल्ली. कोप येवन दार उगडून ताका जोर करया म्हण वचून ताणें म्हळें खंय, हरे कृष्णा प्रभुजी आपको मैंने मंदिर में देखा है. ते तिलक पळोवन ताणें सांगलें. हागेले इमिडिएटली अय्यो आपूण कसं नाही होगी कितें मिस्टेक जाली उरतली ताचे कडेन म्हण ओके वॉट एवर अदर नेसेसिटी हे घेवचे जाय ते घेवचे जाता. बट त्या मोमेंटार ते कोपान ताणें उलोवचें, ताणें हे करचें, that got avoided. The external things are required to motivate us internally. आता मी कितली रिच्युअल्स करताची, विवाह संस्कार करताची, नामकरण संस्कार करताची, उपनयन संस्कार करताची. These all are we are just following as a rituals. आता विवाह संस्कार आम्ही वताची, विवाह बंधनात दोन मनीस विवाह बंधना येतेर उरताची, एक चल्लो एक चल्ली. कित्याक विवाह एक आमगे लाल गोविंद प्रभूने मस्त चंद करून विवाहाचे अर्थ म्हळ्यार कितें म्हण सांगिल्लें. टुगेदर टू सर्व कृष्णा. आम्ही वताची, बट आम्ही खंयच्यान तू बिझी उरताची, कसं न्ही संस्कार चलते आसा म्हण ते पळोवचेक न्ही. हाणी कसन गोल्ड घाला, हाणी कसन साडी न्हेसला, हाणी कसन हे काढला. सी वी आर बिझी इन द अदर वर्ल्ड. मस्त दिवस जाले हे मेळना, तांचे कडेन उलोवचें. त्या संस्कारा भितर लक्ष कमी उरता गेलें. So rituals should not be the only external mechanical things. So these are required to express internal things. ह्यो आमकां भक्ती डेव्हलप जावच्याक हेल्प करचे जाय. सी रिलेशनशिप्स आर लायक ट्रीज. कशी आमी आतां षडवीर आता हे 6 रिलेशनशिप्स आमी शिकली. ददाती प्रतिगृह्णाति गुह्यम आख्याति प्रत्यति भुंक्ते भोजयते च. आता हे आता पहिली एक सीड उरता बी. एक बीज आमी सॉयला भितर घालणं, अमाउंट ऑफ वॉटर घालणं, ताचे सॅपलिंग जाता, सन्न झाड, मागीर व्हड झाड. ते सन्न झाड ते व्हड झाड जावच्याक मस्त टाइम लागता. इट रिक्वायर्स टाइम. एकदम ते तुका शेल्टर दिवचे शकना, फ्रुट्स या हे काही दिवचे शकना. बट ते टाइम डिमांडिंग उरता. आज हांव उदक घाले, आज हांव कृष्णाले सोळ जप केली, सोळ माला, फाल्यां म्हाका रिजल्ट जायी, तशी जायना. द नो रिटर्न स्टील दे ग्रो.
ते होड जाऊन मागीर तांणी शेल्टर दिताची ऑटोमॅटिकली वन डे रिझल्ट विल कम. विच जन्मा इट विल कम वी डोंट नो. Surely it will come, but they will give shelter trees. It is what? It requires lots of time. The patience आमची लागी उरका. See, further, karma, jnana आणि भक्ती. Karma romanticizes the world. Wow, काम करता, कर्म करता, दूध मिळता, एन्जॉय करता. Yes. ज्ञाना criticizes the world. अयो हे मटेरियल वर्ल्ड हे भौतिक जगत प्रश्न करच्यान दूर व्हरता भौतिक जगत म्हाका म्हण. बट भक्ती युटिलायझेस द वर्ल्ड. म्हळ्यार कसं नाही, वी युटिलायझिंग द वर्ल्ड क्रिएशन ऑफ कृष्णा, वी रियलाइज कृष्णाज एनर्जी इन द वर्ल्ड. आता म्हळ्यार ऑक्सिजन कृष्ण दिता आसा, उदक कृष्ण दिता आसा, व्हेजिटेबल्स कृष्ण दिता आसा, फ्रुट्स कृष्ण दिता आसा, वट्टू कृष्ण दिता आसा. वी कॅन enjoy, we can remember Lord everywhere, we can see Lord everywhere. He is giving us so many things. So हे आमका रियलाइज जावचे जाय. सो हे रियलाइज केन्ना जावचे शकता, आमी केन्ना नॉन मुंडेन लोकां भितर उरपाची केन्ना जावचे शकना. वी हॅव टू असोसिएट. कोणा बरोबर आमी असोसिएट जावका, whom, where, how, why हे आमी आमकां विचारून घेवचे जाय. 3 W's 1 H. म्हळ्यार कसं नाही, with whom, with like-minded people. कोण like-minded people, कोण मग बरी बुद्धी दिता. आम्ही चोडवा सांगता न्ही, अरे बऱ्या लोकां बरोबर फ्रेंडशिप करा, वाईट लोकां बरोबर फ्रेंडशिप कर नाका. सो इट अप्लायज टू अस ऑल्सो. केन्ना आमी तांचे बरोबर मेळचे जाय, एनीवेअर, when, any place, any time, to talk about Krishna, to glorify Krishna. Why? ते आम्ही तांचे बरोबर मेळणं, लविंग हे आम्ही एक्सचेंज करून घेवपा. आता नेक्स्ट म्हळ्यार आम्ही हे आता वट्टू पळोवन घेतले, तशें पूण आमी बरे लोकां बरोबर असोसिएट जावका. प्रोवर्ब आसा एक. कसा प्रोवर्ब? शो मी युअर फ्रेंड्स, आय विल टेल यू वॉट काइंड ऑफ पर्सन यू आर. सो हे आमकां शिकून घेवका. पुष्पमाला प्रसंगेन सूत्रम शिरसी धार्यते म्हणे सुभाषित सांगता. अशी सूत, सूत इज त्याज्य वस्तू, ते आम्ही देवाला तकलेर वचून शिव तशी दवरनाची. बट वेन इट इज दिस विथ पुष्पमाला, फ्लावर्स, when it is used to make garland, flowers, पुष्पमाला प्रसंगेन सूत्रम शिरसी धार्यते. तशीची आमगेले असोसिएशन बरे लोकां बरोबर उरचे जाय. 6 लविंग एक्सचेंजेस आम्ही बरे लोकां बरोबर करून घेवचे जाय. आनीक एक्सचेंजेस कशी उरचे जाय, दे शुड डेव्हलप अवर रिलेशनशिप within each other, and they should develop relationship with the Lord, because that is our eternal home. म्हणून ह्या श्लोका भितर 6 लविंग सर्विसेस सांगिल्ले आसा. ददाति, प्रतिगृह्णाति, गुह्यमाख्याति, पृच्छति, भुंक्ते, भोजयते च. हे आम्ही शिकून घेऊया. आता उत्साह आयिल्लो आसा, आमकां धैर्य आयिल्लो आसा, आनीक डिटर्मिनेशन आयिल्लो आसा. आता लविंग सर्विसेस बी आम्ही शिकली. आता फुडें ह्या भक्ती भितर आम्ही कशी फुडें वचच्या म्हण पळोवया. आनीक नेक्स्ट श्लोक आम्ही नेक्स्ट मंडे घेतलीची. सो एवरी डे चॅन्टिंग, थिंकिंग ऑफ द लॉर्ड, रिमेंबरिंग द लॉर्ड. देवाल पूज करची की, देवाल कीर्तन करची की, हे करणं. घराचे वातावरण बी आम्ही पॉझिटिव्ह दवरया. हे कोरोना इतले वचून मस्त लोक डिप्रेशना वता आसाची, मस्त लोकल काम वता आसा, जॉब ना, हे ना, चेडवांक स्कूल ना, घरा बसून ऑनलाईन. सो कसो त्रास जाता आसा. ओनली द रे ऑफ होप इज लोटस फीट ऑफ कृष्णा. हे आम्ही समजून घेऊन देवाले हाती भितर आम्ही फुडें वचा. हरे कृष्णा. कोणाक कसं क्वेश्चन कितें असल्यार विचारेत. जय श्रील प्रभुपाद. हरे कृष्णा. कोणाक कसं क्वेश्चन असवे?
हरे कृष्णा कोणाक कसने क्वेश्चन आसा? हाजे अर्थ दोन जावचे शकता, एक तरी काही अर्थ झाला ना. लायक अर्थ जाला लाय माताजी चांग कोण सांगेले सर भारी खुश झालं. क्वेश्चन करो काय ना इथे मला स्क्रीनवर पुरा दाखवलेलं सर भगवद्गीता एक्झाम्पल हज तजे सगळं प्रत्येक विद एक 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 सुटेबल एक्झाम्पल सर सांगेल मी ते चांग मना गेलेलं सर क्वेश्चन करू का डाऊट असला ना क्वेश्चन करचे भारी लायक करून सांगला माताजी लायक झाला. हरे कृष्ण आशीर्वाद दिया माई, आशीर्वाद दियत कसने थोडे सेवा कृष्णाला सेवा करू म्हणून. आणि मुखार आणि क्वेश्चन असल्यावर आम्ही एक व्हॉट्सअपवर घालूयात नव्हे. वय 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 घाले वय आता इमिडिएटली उडगाच या ना मागीर वाजिताना वापस उडगास येता कसं घालताची व्हॉट्सअपवर. खंडिता खंडिता लायक झाले पुरा खंडिता. प्रोग्राम. हरे कृष्ण माताजी सकट जना तुम्ही मस्त लायक करून विस्तार जाम सांगून दिले, मस्त मनाक खुशी जल्ली आत्मतृप्त झाले. दंडवत प्रणाम. आज आम्ही पळयल्या साधू संघ कृष्ण भक्ती कितले अगत्य आसा म्हणून. एक दोन डिवोटी मेळटना तांणी प्रीतीपूर्वक जावन एक उपहार दिवचे घेवचे निमित्त तांगेल मध्ये संबंध वाढता आणि प्रत्येक मनशालांतू एक भक्ती बीज आसा ताका उद्दा घालू एक कोणय जावपाची. आमकां डिवोटी फ्रेंड आसता म्हणून आमी अर्थ करून घेतले. डिवोटी फ्रेंड असल्यार आमकां आमी तांगेले आमकां कसले डाऊट असल्यार चॅन्टिंगा ಬಗ್ಗೆ देवा विशयी चर्चा करूयत. तांणी आमकां पॉझिटिव्ह जावन आमकां जज करना दिले एक पॉझिटिव्ह जावन तांणी आमकां गायडलायन्स दिताची कसले कॉन्फिडन्स आमकां मनांत आशिल्ले आमी तांगेला शेअर करूयत. तशें करून डिवोटी असोसिएशन मस्त हे भक्ती मार्गांत अगत्य आसा म्हणून आमी अर्थ करून घेतले. आणि प्रसाद आमी केलेले फूड देवाक समर्पण केले कुडले ते प्रसाद जाता स्पिरिच्युअल जाता ते आमी कोणाक वांटूचे निमित्त कोणाक दिवचे निमित्त आमकां एक मना समाधान घेतिल्यांक तांकां एक सद्बुद्धी देव दिता म्हणून आमी अर्थ करून घेवेत. मागीर कृष्ण भक्ती इटर्नली प्रत्येक मनशान हृदयांत आसता. हृदय आमगेल्या प्युरिफाय करता जाल्यार आमी चॅन्टिंग नाम संकीर्तनी आमी करता आसता आमगेल्या जिवनांतू आमगेल्या भक्ती मार्गांतू म्हणून आमी आज अर्थ करून घेतले. अनंत अनंत धन्यवाद माताजी तुमकां. म्हाका हांव आज फर्स्ट टाइम एंकरिंग करता आसा म्हाका अवकाश दिलेले हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभूजी आणि राधिका माताजी हांव अनंत अनंत धन्यवाद करता. आणि मेगेल निमित्त कसले चुकी जे लक्षम असो आता माताजी तुमगेला आदेश असल्यार हांव नरसिंह आरती सांगून सेशन एंड करता. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं. श्री नरसिंह जय नरसिंह जय जय श्री नरसिंह. प्रहलादेश जय पद्मा मुख पद्म भृंग. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय. प्रहलाद लाद दायिने प्रहलाद लाद दायिने. हिरण्यकशिपूर्वक्षः हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटंका नकालये शीलटंका नकालये. इतो नरसिंह परतो नरसिंह इतो नरसिंह परतो नरसिंह. यतो यतो यामि ततो नरसिंह यतो यतो यामि ततो नरसिंह. बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहामदिं शरणं प्रपद्ये नरसिंहामदिं शरणं प्रपद्ये. तव चरकमलवरेण काम अद्भुत श्रृंगा दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगम्.
केशवद्रता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव। हरे कृष्ण। प्रभुजी तुमका कसने सांगोशील वा आईच्या सेशनाविषयी सांगता आई शनिवार अर्चनम हिज ग्रेस बलराम किंकर प्रभुजी करता सची सकाळांक फाय संजी मळ्या। हरे कृष्ण। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रीला प्रभुपाद की जय।